गुजरात आणि हिमाचल प्रदेशातील दणदणीत विजयाबद्दल पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयासमोर भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करत आनंदोत्सव साजरा केला. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या गुजरात आणि हिमाचल प्रदेशाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं दणदणीत विजय मिळवत स्पष्ट बहुमत प्राप्त केलं. या दोन्ही राज्याच्या निवडणुका भाजपनं आणि काँग्रेसनं प्रतिष्ठेच्या केल्या होत्या. या दोन्ही राज्यात मिळालेल्या घवघवीत यशाचं देशभरात भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केलं. दरम्यान सोलापुरात देखील भाजपाच्या वतीनं जोरदार जल्लोष करण्यात आला. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या राजवाडे चौकातील संपर्क कार्यालयासमोर दुपारी 12:30 भाजपा पदाधिकारी नगरसेवक कार्यकर्त्यांनी निकालाचं जोरदार स्वागत केलं. ढोल ताशांच्या दंडनाटात या निकालाचं स्वागत करण्यात येऊन जल्लोष करण्यात आला. फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. शिवाय जोरदार घोषणाबाजीही यावेळी करण्यात आली. यावेळी पेढे तसंच लाडू वाटून या निकालाबद्दल आनंद साजरा करण्यात आला. पदाधिकाऱ्यांनी नृत्य केलं तर नगरसेविकांनी फेर धरला. अत्यंत जल्लोषपूर्ण असं वातावरण या निमित्तानं दिसून आलं. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या विकासाला जनतेनं पुन्हा एकदा साथ दिली असून काँग्रेसमुक्त भारताकडे ही आश्वासक वाटचाल आहे. नोटाबंदी आणि जीएसटीबद्दल मोठा प्रचार करण्यात आला तरी जनतेनं विकासाला प्राधान्य देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर पूर्णपणे विश्वास व्यक्त केल्याच्या भावना स्थायी समितीचे सभापती संजय कोळी, उपमहापौर शशिकला बत्तूल, नरेंद्र काळे तसंच महेश तापडिया यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या. आज राहुल गांधींनी जे अध्यक्षपदाची धुरा सांभाळली होती आणि जे अमितभाई शहांनी जे देशामध्ये सांगितलं होतं जोपर्यंत या देशातून काँग्रेस मुक्त होत नाही तोपर्यंत या भारतामध्ये विकास होत नाही. आज तरी आज नरेंद्रभाई मोदींनी हे करून दाखवलं. हिमाचल प्रदेश, गुजरात ह्या ठिकाणी भाजपने घवघवीत यश मिळवल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना, गुजरातमधील सर्व कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराच्या वतीने आभार मानतो. आणि आज चांगला सोन्याचा दिवस आहे जे आमच्या भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरामध्ये जे चांगलं काम करत आहे त्या एक प्रोत्साहन या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मिळणार आहे. त्या ह्याच्यामध्ये आज देशामध्ये फक्त दोनच राज्यामध्ये काँग्रेस आहे. आता येणारे जे कर्नाटक राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचाच विजय होणार आहे आणि काँग्रेस मुक्त भारत हे सातत्याने या ठिकाणी घडणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि देशाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमितभाई शहा यांच्या नेतृत्वाखाली गुजरात आणि हिमाचल प्रदेशाच्या विधानसभेच्या निवडणुकीमुळे त्यांनी जो विजय प्राप्त झालेला आहे हा संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा विजय आहे. हा विकासाचा विजय आहे. आणि अमितभाई शहा आणि पंतप्रधान हे दोघंही प्रत्येक राज्य काँग्रेसमुक्त करण्याचं त्यांनी जे वचन दिलेलं आहे देशाच्या जनतेला ते वचन ते या ठिकाणी पूर्ण करत आहेत. आणि अशाच प्रमाणे देशातील प्रत्येक राज्य काँग्रेसमुक्त करत आहेत हा भारतीय जनता पार्टीचा विजय आहे, लोकांचा विजय आणि हा विकासाचा विजय आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने हा विजय साजरा करत आहेत. आणि आपण सर्वजण देशाचे नागरिक सुद्धा या
विजयामध्ये सामील होऊया. आजचा जो भारतीय जनता पार्टीचा विजय आहे, हिमाचल प्रदेश आणि गुजरातचा जो विजय आहे, हा विजय स्वाभाविकपणे सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षित असाच विजय आलेला आहे. विजय हा होणारच होता, पण या सगळ्या लढाईत किंवा या सगळ्या निवडणुकीच्या काळात जे काँग्रेसकडनं अतिशय वाईट राजकारण किंवा जातीचं राजकारण जे समोर आणलं आणि विकासाचा मुद्दा कुठेतरी मागं टाकण्याचा प्रयत्न केला, पण लोकांनी शेवटी विकासालाच महत्त्व देऊन विकासाचा विजय केला आणि जे आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने एक विकासाच्या दिशेने वाटचाल केली त्याला पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला लोकांनी साथ दिली, या सर्व मतदारांचे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आभार मानतो. आज जो हा भारतीय जनता पार्टीचा घवघवीत विजय झालेला आहे, पुष्कळ काँग्रेसवाल्यांनी प्रयत्न केला की गब्बर सिंग टॅक्स म्हणून सुरतमध्ये रॅल्या काढल्या, सगळं केलं, पण सुरत अहमदाबाद म्हणजे भारतातल्या व्यापाऱ्यांना GST किंवा नोटबंदीबद्दल कुठल्याही प्रकारचा फरक पडलेला नाही हे या निकालावरून सिद्ध होत आहे. आणि आज सुरत, राजकोट, भावनगर, अहमदाबाद इथं जे भारतीय जनता पार्टीने जे यश संपादित केलेलं आहे, मला वाटतं हे मतदारांनी व्यापाऱ्यांनी मताद्वारे काँग्रेसला ही सर्वात मोठी चपराक मारलेली आहे. आणि यावरून हे सिद्ध होत आहे की देश हा विकासाच्या दिशेने निघालेला आहे आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा याचा एक्सेप्ट केलेला आहे. काँग्रेसच्या जातीयवादी राजकारणाला जनतेनं सडेतोड उत्तर देत विकासाला साथ दिली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या नव्या वाटेवर जात आहे. गुजरात आणि हिमाचल प्रदेशाचा निकाल हा काँग्रेसला त्यांची जागा दाखवणार असल्याच्या भावना नगरसेवक सुनील कामाटी तसंच भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे शहर अध्यक्ष जाकीर हुसेन डोका यांनी व्यक्त केल्या. भूमी हिमाचल प्रदेश आणि विकासभूमी गुजरात या दोन्ही ह्याच्यातनं भाजपला घवघवीत यश मिळालं आहे. त्या यशाचं समाधान करण्यासाठी जल्लोष करण्यासाठी विजयकुमार देशमुख मालकांच्या ऑफिससमोर जल्लोष झाला आत्ताच. आणि हे सगळं श्रेय नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्या ह्याच्यातनं मिळाल्याबद्दल आम्ही प्रथमतः मोदी साहेबांचं अभिनंदन करतो. भारतामध्ये 50-60 वर्षापर्यंत प्रत्येक समाजामध्ये तेढ निर्माण करून काँग्रेसने जे सत्ता स्थापन करण्याचे डाव रचत होती त्याला सर्व समाजाने फक्त विकासाच्या मुद्द्यावर जे आहे ना त्यांना त्यांची जागा दाखवून आपला विचार व्यक्त केला आणि पूर्ण भारतामध्ये काँग्रेस मुक्त भारतचा जो नरेंद्रजी मोदींनी जे स्वप्न पाहिला होता सर्व जनतेने त्याला प्रोत्साहन देऊन आपला बहुमत मोल देऊन त्यांनी भाजपला सत्तेवर आणण्याचे प्रयत्न केले. त्याबद्दल सोलापूर शहर भाजप अल्पसंख्याकतर्फे मी सर्वांचा अभिनंदन करतो. याप्रसंगी नगरसेवक पांडुरंग दिड्डी, शिवानंद पाटील, अविनाश पाटील, विनायक विटकर, रवी कैयावाले, नागेश भोगडे, नारायण बनसोडे, नगरसेविका अंबिका पाटील, सुरेखा काकडे, श्रीकांचना यन्नम, राधिका पोसा, कल्पना कारभारी, रामेश्वरी बिरू, निर्मला तांबे तसंच अनुजा कुलकर्णी, शोभा नष्टे यांच्यासह राजाभाऊ काकडे, जय साळुंके, बिपिन धुम्मा, ऋषिकेश अकतनाळ, जय साळुंके, अजित गायकवाड, कपिल घोडके, संजय कणके, पुरुषोत्तम पोबत्ती, दक्षिण तालुकाध्यक्ष जगन्नाथ गायकवाड, शिवानंद वर्षेट्टी, आप्पासाहेब मोटे, रमेश गायकवाड, दशरथ माने, वीरेश गुंदगे, विनोद मोटे, अल्पसंख्याक मोर्चाच्या शहर महिला अध्यक्षा फरीदा नदाब, अप्सरा नदाब, झाकीर सगरी, सज्जाद रजभरे, शब्बीर शेख, मकबूल मुल्ला आदींची यावेळी उपस्थिती होती.